कोरोना प्रतिबंधक उपाययोजना संदर्भात जिल्हाधिकारी आर विमला यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेतली, ज्यात जिल्हाधिकारी म्हणाल्या की बरेच लोक असे आहेत ज्यांनी लसीकरणाचा दुसरा डोस अजूनही घेतलेला नाही, तर काही लोक असे पण आहेत ज्यांनी पहिला डोस सुद्धा घेतला नाही। म्हणून आर विमला यांनी नागरिकांना लवकरात लवकर लसीकरण पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे। निश्चितच आपण खऱ्या अर्थाने खूप प्रयत्न सुरू आहे। आपल्याकडे जे वॅक्सिनेशन दुसऱ्या डोसचे देऊ आहेत त्यांचे सगळ्यांचे नंबर्स आपल्याकडे आहेत आणि वारंवार आमच्या कार्यालयातनं आणि आमची पूर्ण टीम त्यांना कॉन्टॅक्ट करून कंट्रोल सेंटरच्या मार्फत आणि इतर मार्फतसुद्धा आपण कॉन्टॅक्ट करत आहोत, जेणेकरून ते येऊन लवकरात लवकर वॅक्सिनेशन त्यांचा दुसरा डोस घेतील। पण साधारणतः असं पाहण्यात आलेलं आहे की ह्या ओमिक्रॉन जो व्हेरियंट आहे तो काही एवढं जास्त स्वरूपात आपल्याला कुणाला त्रास होत नाही, लवकर आपण बरे होत आहोत, जास्त तापाचा किंवा थोडाफार सर्दी असते, त्यामुळे लोकांचं असं एक कल झालेलं आहे की आपण दुसरा डोस घेतलं नाही तरी चालेल किंवा उशिरा घेतलं तरी चालेल, आणि मृत्यूचं प्रमाण हॉस्पिटलायझेशन पण खूप कमी आहे। तर आमचं खूप प्रयत्न आहे, कंट्रोल रूमचं आपण सुरू केलं, आपण फोन करतो आहे सगळ्यांना, प्रयत्न प्रशासनाच्या मार्फत आपल्या अंगणवाडी सेविका आहेत, आशा वर्कर आहेत, तलाठी आहेत, पोलीस पाटील आहेत, ग्रामसेवक आहेत, आणि प्लस आमच्या डिस्ट्रिक्टची जो प्रत्येक तालुक्याला म्हणजे आम्ही दोघे प्रत्येक आठवड्यात आमची पूर्ण जी तालुक्याची टीम आहे इन्क्लुडिंग पोलीस अधिकारी सगळ्यांचं एकत्रित करून बैठका घेत आहोत की लवकरात लवकर लोकांनी वॅक्सिनेशन घ्यावं। हे किती प्रमाण आहे जिल्ह्यामध्ये जे वॅक्सिनेशन झालेलं ते आकडेवारी? जसं शहरी भागामध्ये तर जो टार्गेट होता 100% झालेला आहे, ग्रामीण भागामध्ये आता साधारणतः पण 95% पोचलेलं आहोत, 5% राहिलेलं आहे, आणि दुसऱ्या डोसमध्ये मात्र आपण साधारणतः 5 लाखाच्या दरम्यान आहे, त्यात 3 लाख ग्रामीण आहेत आणि 2 लाख शहरी आहे। आता म्हणजे हे सगळे जे आहेत ह्यांचं ड्यू डेट होऊन गेलेलं आहे आणि त्यांनी येऊन वॅक्सिनेशन करायला पाहिजे, म्हणून आपल्यामार्फत आम्हीसुद्धा ही आग्रहाची विनंती करतो की स्वतःच्या आरोग्यासाठी जरी आपल्याला असं वाटत असेल की ओमिक्रॉनमुळे काही त्रास होत नसेल तर भविष्यामध्ये याचा काही परिणाम आपल्यावर होऊ शकतो, म्हणून म्हणजे आजार कमी होतो आहे किंवा मृत्यू होत नाही, पण प्रोटेक्ट स्वतःला करण्यासाठी सेकंड डोस घेणं। राज्य सरकारने काल जे नवीन आदेश जारी केले त्यामध्ये 90% दुसरा डोस, पण त्यात आपल्या जिल्ह्याचं नाव नाही आहे, त्यामुळे ते निर्बंध जे शिथिल केलेले आहेत ते आपल्या जिल्ह्यासाठी लागू राहतील किंवा नाही राहतील? नाही, आपल्यासाठी तो ठराविक निर्बंध सुपर म्हणजे त्यांनी जे सांगितले की बाकीच्या ज्या गोष्टी इतरांसाठी आहेत तर त्यांनी मला असं वाटतं इतर थर्ड पार्टमधला जो पोर्शन आहे ते आपल्यासाठी नाही, आजचे त्या आदेशामध्ये ते म्हणजे वगळून आम्ही केलेले आदेश जारी, कारण ते आपल्याला जर करायचं असेल तर त्यांना विचारल्याशिवाय आम्ही करू शकत नाही, त्यामुळे जरी तुम्हाला सगळे निर्बंध टोटली जर उठवायचे असतील तर तुम्हाला हे सगळं स्वतःचं वॅक्सिनेशन केल्याशिवाय ते मिळणार नाही, म्हणून सगळ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर हे वॅक्सिनेशन करून घ्या, जेणेकरून माझं थर्ड पार्ट जे आता तुम्ही सांगितलेलं आहे त्या पार्टमध्ये तुम्ही समाविष्ट होऊ शकाल।